मित्रांनो नमस्कार। आज आपण शिक्षण आणि शिक्षणाच्या वाटचाली संदर्भात शासनाची धोरणं काय यावर प्रकाश टाकणार आहोत। मित्रांनो, मी एक निवृत्त शिक्षक मुख्याध्यापक म्हणून निवृत्त झालो। सुभाष पाटील मराठवाडा शिक्षक संघटनेचा एक कार्यकर्ता आणि कलाध्यापक महामंडळाचा मी महाराष्ट्र स्तरावर 15 वर्ष मी काम केलेलं आहे। महाराष्ट्राचा अध्यक्ष म्हणून मी काम भूषवलं। शिक्षणातील जवळपास 37 वर्ष सेवा आणि आज शिक्षण क्षेत्राशी 50 वर्ष जवळपास माझा संबंध आलेला आहे। मित्रांनो, 1972 पासून मी शिक्षण आणि शिक्षण संबंधी प्रक्रियेमध्ये सामील झालो। अनेक आंदोलनं पाहिली, अनेक काळ पाहिले। शिक्षणाची वाटचाल ही अत्यंत फसवी आणि विद्यार्थ्यांच्या जीविताशी, हिताशी, आयुष्याशी खेळणारी आणि शिक्षकांच्या जीवनाशी खेळणारी अशी चाललेली आहे। माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांच्या काळात विनाअनुदान धोरण आलं। मेडिकल इंजिनिअरिंग कॉलेजच्या विद्यार्थ्यांना पर्सेंटेज आहे, पैसा आहे, परंतु थोड्या मार्काने प्रवेश मिळत नव्हता। मग मेडिकल इंजिनिअरिंग कॉलेजला हे धोरण आलं। हे शालेय शिक्षणात यायला नको होतं। शालेय शिक्षणामध्ये आज विनाअनुदानित तुकड्या, कायम विनाअनुदानित तुकड्या, काय चाललंय काय? फक्त शासन एकमेव आर्थिक बोजा सहन करू शकत नाही, सहन करू इच्छित नाही आणि शासनाचं स्पष्ट असं निश्चित धोरण नाही की शिक्षणावर किती खर्च करावा। शिक्षणावर साधारणतः 12% ग्रँटच्या मिळणाऱ्या याच्यापर्यंत खर्च केला पाहिजे। आज करत नाही। 3%, 4%, 5% पर्यंत खर्च होतो। शिक्षक अक्षरशः आत्महत्या करतायत। शाळांना कोणी विचारत नाही। शाळा संस्थाचालक, अनेक शाळांचा बाजार झालाय। हे बाजारीकरण थांबवलं पाहिजे मित्रांनो। विनाअनुदान धोरण बंद केलं पाहिजे। ज्या उच्च न्यायालयाने, सर्वोच्च न्यायालयाने शैक्षणिक धोरणामध्ये विनाअनुदान धोरण, काय विनाअनुदान धोरण, विनाअनुदानित तुकड्या यांना मान्यता दिली। सांगा बरं, शिक्षण क्षेत्र व्यतिरिक्त कोणत्या क्षेत्रामध्ये कर्मचाऱ्यांना विनाअनुदान तत्वावर मान्यता आहे का? कंत्राटीकरण धोरण आणलं, कशा करता पाहिजे? कंत्राटीकरणात काम करून करून दिवसा गणिक पैसे मिळतात, धड पैसे मिळत नाही, ते व्यवस्थित नाही। काय चाललं? बेरोजगारी वाढलेली आहे। शिक्षणामध्ये कर्मचाऱ्यांमध्ये आज शिक्षणाविषयी पगार नाही म्हणून आस्था नाही आणि त्यात सर्व संस्था चालकांचं सुद्धा दुर्लक्ष होत आहे। शासकीय अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष होत आहे। काय चाललंय? विनोद तावडे पाहिले, काय केलं त्यांनी? शिक्षण मंत्री आता वर्षा गायकवाड काय करतायत? याच्यापूर्वीचे कित्येक शिक्षण मंत्री। सर्वात आधी मित्रांनो, शिक्षक बंधूंनो, संस्था चालकांनो, पालकांनो, तुम्हाला हात जोडून विनंती आहे की शिक्षणाला, जर शिक्षणाचा जो गाडा आहे तो रुतलेला आहे गाळामध्ये, तो जर बाहेर काढायचा असेल तर शासनाने पहिल्यांदा आर्थिक बोजा सहन केला पाहिजे आणि विनाअनुदान धोरण हे बंद केलं पाहिजे। कायम विनाअनुदान धोरण बंद केलं तर काय केलं? कायम शब्द काढला। काय केलं? कायम शब्द काढून, अरे 15-15, 20-20 वर्ष शिक्षक नोकऱ्यांना असतात, त्यांच्या तुकड्यांना ग्रँट नाही। कित्येक शाळा आहेत अशा, कित्येक ज्युनियर कॉलेजेस आहेत। 10-10, 20-20 वर्ष जर त्यांना पगार नाही, बिनपगारी काम करतायत, संस्था पूर्ण पगार देऊ शकत नाही, हे माहीत असून सुद्धा शासनाने विनाअनुदान धोरण आणलं आणि विनाअनुदानित मान्यतांना सुद्धा अनेक प्रकारचा भ्रष्टाचार, शाळा काढण्यात भ्रष्टाचार, मान्यतेत भ्रष्टाचार, काय चाललंय? म्हणून मित्रांनो, पालकांनो, तुम्हाला सर्वांना कळकळीची विनंती, प्रथमतः आधी शासनाचं गेल्या शिवसेनेच्या, गेल्या बीजेपीच्या काळात सुद्धा
विनाअनुदान धोरण होतं. सरकार बदललं, त्यांनी काही केलं नाही. आधीच्या काँग्रेस सरकारनं, राष्ट्रवादीच्या सरकारनं तेच केलं. अहो, शिक्षकांना डीएड करायला सांगतात, बीएड करायला सांगतात, मेडिकल इंजिनिअरिंगला टेस्ट झाल्याशिवाय ॲडमिशन नाही. इथे आमदार खासदारांची मंत्र्यांची कॉलेजेस असल्यामुळे या ठिकाणी तुम्ही आधी 12वी करा, डीएड करा आणि नंतर टीईटी द्या, सीईटी द्या आणि नंतर खिसमत बसा. 15-20% लागणाऱ्या परीक्षेला अजित पवार दादांनी ते धोरण दिल्लीहून आणलं आणि शिक्षकांना टीईटी सीईटी सक्तीची केली. काय त्या परीक्षा कोणी पास होत नाही? इतकी अवघड परीक्षा काय MBBS का PhD करायचं होतं का? प्राथमिक शाळेमध्ये शिक्षकांना 1 ते 5 शिकवणाऱ्या शिक्षकांना, 12वी झालेल्या शिक्षकांना प्राथमिक स्वरूपाचं ज्ञान आहे की नाही एवढं पुरेसं आहे. त्याला तुम्ही एकीकडे पगार देणार नाही, एकीकडे टीईटी लावली. डीएड झालेले लोक आज चपराशी म्हणून नोकरी करण्यासाठी ऍप्लिकेशन करतात, कंत्राटी कामासाठी काम करतायत, रोजगार हमीवर काम करतायत. शिक्षणाची जी वाट लावली, या मंत्र्यांनी ही वाट लावलेली आहे, खासदारांनी वाट लावलेली आहे. कोणाचंही शासनकर्त्यांचं लक्ष नाही. मित्रांनो, लोकशाहीमध्ये हे जे बाजारीकरण चाललेलं आहे हे थांबलं पाहिजे. आंदोलनं केली पाहिजे. कोणत्याही परिस्थितीत शिक्षक, संस्था चालक, विद्यार्थी, पालक एकत्र येऊन शासनाचं विनाअनुदान धोरण बंद केलं पाहिजे. हे बंद केल्याशिवाय शिक्षणाचा रुतलेला गाडा हा वर येणार नाही आणि मग लाठीमार होतो. शिक्षकांवर लाठीमार, आंदोलन करावे लागतात. काही नाही, कुठल्याही मंत्र्याला काही घेणं देणं नाही, शिक्षणाशी काही घेणं देणं नाही, अधिकाऱ्यांना कोणाला काही घेणं देणं नाही. अक्षरशः वाट लावली या शिक्षण संस्थांनी आणि शैक्षणिक धोरणाने. महाराष्ट्राचं वाटोळं जर होऊ द्यायचं नसेल मित्रांनो, आणि या खासदार आमदारांनी पुढाऱ्यांनी विचार करावा, यांना कोणीतरी शिकवलंय ना, यांना विनाअनुदानी धोरण असलेल्या शिक्षकांनी शिकवलं का? पोटभर खाल्लेल्या शिक्षकांनी शिकवलं म्हणून हे आज व्यवस्थित आहेत. आणि आपली मुलं मोठमोठ्या शाळांमध्ये टाकायची. गरिबांचं काय? ऑनलाईन शिक्षणाचा हा बट्ट्याबोळ आहे. काय म्हणे? ऑनलाईन शिक्षण देणार. शिक्षण देणं ही प्रक्रिया एकांगी नाही. कोणत्या ग्रामीण भागामध्ये, कोणत्या आदिवासी क्षेत्रामध्ये तुम्हाला 4G 5G मोबाईल दिसतील का? ऑनलाईन सगळं धोरण शाळांमध्ये आहे का? मोठमोठ्या शाळांमध्ये आहे. आणि हे धोरण राबवू इच्छिता. मित्रांनो, शिक्षणाची, शिक्षकांची, विद्यार्थ्यांची, पालकांची फसवणूक करून पिढी बर्बाद करतात. ही बर्बाद जर करायची नसेल तर कळकळीची विनंती शिक्षकांना, विद्यार्थ्यांना, पालकांना आणि पुढाऱ्यांना सुद्धा, ज्यांचं सरकार चाललं त्यांना सुद्धा, की एक दिवस स्फोट होण्यापेक्षा हे विनाअनुदान धोरण बंद करा. शिक्षणामध्ये कोणत्याही परिस्थितीत विनाअनुदान तुकडी, विनाअनुदान प्रकार द्या. पोटभर मिळेल तेवढं तर द्या. न्यायालय एकीकडे सांगतं संस्था सुरू करताना त्यांना नियमाने पगार द्या. शासन इकडे पगार देत नाही. गळचेपी झाली. शिकलेल्यांची अक्षरशः गळचेपी होत आहे. मित्रांनो, नका मारू शिकलेल्या लोकांना, नका जीवाशी खेळू आणि शिक्षणाचा खेळखंडोबा थांबवा. हे कळकळीचं आव्हान. ज्यांना हे पटलं असेल अशा सर्वांनी पालकांचं संबोधन केलंच पाहिजे आणि या धोरणाला रस्त्यावर येऊन आपण कोणत्याही परिस्थितीत संघर्ष केला पाहिजे. तुम्हाला पटत असेल मित्रांनो तर जरूर ऐका आणि विचार करा. ही रात्र वैरायची आहे. मित्रांनो, एकीकडे सावित्रीबाईंचं नाव घ्यायचं, साने गुरुजींचं नाव घ्यायचं, महात्मा फुलेंचं नाव घ्यायचं. काय आहे? त्यांनी किती कष्ट केलेत आणि कुठे चाललं? शाहू महाराजांनी कशा करता शिक्षणाच्या संस्था काढून हे सुरुवात केली? यासाठी नाही. म्हणून कोणत्याही परिस्थितीत हे जे धोरण आहे, या धोरण आणणाऱ्यांचा आपण निषेध केला पाहिजे आणि शिक्षण संस्था चालकांनी शाळाबंद धोरण केलं पाहिजे. शिक्षकांनी अन्याय सहन न केला पाहिजे. पालकांनी सुद्धा आपली मुलं शाळेत पाठवायचं नाही. जे होईल ते होईल. काय होत नाही. संघर्षाशिवाय पर्याय उरलेला नाही. मित्रांनो, शिक्षणाचा स्तर सुधारायचा तर विनाअनुदान धोरण, अर्धपोटी अध्यापन बंद करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.